जनावरांचे डॉक्टर होते. त्यांना दलित मित्र हे सरकारने आणि स्वातंत्र्य सैनिकाचं पण त्यांना मोठा हे मिळालेला होता, सन्मान झाला होता. या डॉक्टर काकांनी वयाची मी गेल्याबरोबर 8-9 वर्षाची असताना त्यांनी मला खरं तर वाचण्याची गोडी निर्माण केली, वाचनाचा संस्कार. कुठं नाही सांगत, या माणसाने इतकं बारीक लक्ष, 100-1 मुली असायच्या या दलित मुली, सगळ्या अशा मुली. ते जिथं बसायचे ना, बाहेरच्या लोकांना ते दिसायचे नाही आत बसले, पण त्यांना या बाहेरून कोण आलंय, कोण कसं चाललं, नुसत्या चालीवरून हे ग्रस्त, हा मुलगा किंवा ही मुलगी काय पुढं होणार किंवा काय तिचं व्यक्तिमत्व किंवा काय तिचं हे आहे हे त्यांना कळायचं. चालीवरून त्यांचं फार बारीक लक्ष असायचं. एक मुलगा यायचा रोज आणि कोणा की मी जवळपास 100-1 त्यांच्या सहवासातल्या माणसांना जवळून पाहिले आणि काही लोकांच्या सहवासात आहे. काय आता कुटुंबातली मुलगी कुठेही राहू शकत नाही बरं का, परंतु मी अनाथ आश्रमामध्ये राहिल्यामुळे मला या सगळ्या माणसांचा सहवास मिळाला. कोल्हापूरचं हिंद कन्या छात्रालय गोविंदराव कोरगावकर ट्रस्ट तर्फे त्यांनी स्थापन केली आणि त्यांचा मुलगा प्रभाकर पंत कोरगावकर. त्या छात्रालयामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या खेड्यातील दलित मुली यांच्या शिकण्यासाठी फार मोठा हा प्रभाकर पंतांचा दूरदृष्टिकोन होता. आणि ही दूरदृष्टी महात्मा गांधी, विनोबाजी यांच्यामुळे त्यांना मिळाली. ही तळागाळातल्या मुलं शिकतीलच, कारण कुठल्याही समाजातला मुलगा हा त्या घराचा काय असतो, वंशाचा दिवा असतो, तो शिकलाच पाहिजे. परंतु मुलींना कोण शिकवणार, आणि म्हणून हे छात्रालय तिथे स्थापन करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही 4-5 मुली फक्त कोर्ट कमिटेड म्हणजे अनाथ होतो. ह्या सगळ्या मुली खूप दरिद्री अवस्थेतल्या, म्हणजे कुडाची घरं, बाहेर जाऊन शेतामध्ये बसायचं, मजुरीवर आई-वडील कामाला जायचे शेतावर. परंतु या मुली सुट्ट्या लागल्या की इतक्या आनंदाने, खरं तर आमच्या बोर्डिंगमध्ये जेवण खाण सगळं व्यवस्थित मिळत होतं बरं का, तरी पण ह्या मुलींना आवडायचं नाही. त्यांचं एक स्वतःचं नशीब होतं. आणि सुट्ट्या लागली की त्या घरी पळायच्या. आम्हाला घर नव्हतं म्हणून आम्ही 5-6 जणी तिथे राहत होतो. मग अशा वेळेला दर वर्षाला सर्व सेवा संघ आणि सर्वोदयी मंडळींचं शिबिर व्हायचं. 8-9 वर्षाची असेल त्यावेळेला ही सगळी गांधीवादी मंडळी, प्रभाकर पंत ह्या सर्व लोकांना शिबिरार्थी नाही एकत्र बोलवायचं. मोठं बोर्डिंग होतं आणि प्रत्येकाला ते त्या काळामध्ये प्रत्येक या सर्वोदयी माणसांना 200 रुपये मानधन देत असत. म्हणजे तिथं आल्यावर नाही, घरी सुद्धा घरी पाठवायचे, मनी ऑर्डर पाठवायचे. कारण या सर्वोदयी लोकांना स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, स्वातंत्र्य काळामध्ये त्यांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवली होती हो, घर कसं चालावं म्हणून त्या काळामध्ये त्यांनी 48-49 नंतर प्रत्येकाला 200 रुपये मानधन द्यायला सुरुवात केली होती. अशी ही सगळी माणसं तिथं शिबिरार्थी म्हणून येत होती, मार्गदर्शन करायला कार्यकर्ते येत होते, अनेक गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. तर त्यावेळेला आम्ही लहान मुली त्यांना पाणी दे, सगळे टेबलवर म्हणजे खुर्ची टेबलवर बसायला तर मीठ वाढ, चटणी वाढ, ही अशी छोटी कामं करायचो. ही जी सगळी माणसं होती ना, सगळी खाली झाली, अतिशय साधी माणसं आणि खूप प्रेमळ माणसं. इतकी 50-60 माणसं आणि आम्ही 5-6 जणी. किती प्रेम, आम्हाला कुणाला किती सगळं विचारायचे. तू काय करते, तू कोणत्या वर्गात आहे, कोणत्या शाळेत जाते, तुला खायला काय आवडतं, हे सगळी
माणसं आमच्याशी इतकी आपुलकीनं बोलायची की आम्हाला वाटायचे आमच्या घरातलंच कुणी आमचा बाप आजोबा वगैरे आलेला आहे. फार काय असतं, ज्या वेळेला पोरके पण नसतं ना, अनाथ पण नसतं, जेव्हा कुणी आपल्याशी इतकं प्रेमानं बोलतो ते फार भावतं की माणसं आपली आहेत असं वाटायचं. तर मग मामाक्षी आचार्य कुलाचे पहिलं काम त्यांच्यावर केलं विनोबाजींनी. शिक्षकांसाठी आचार्य कुल स्थापन केलं मामाक्षी साहेब. कोकणचे गांधी आप्पासाहेब फुटवळकर, JP नाईक, चित्रा नाईक, बाबा आमटे, साधनाताई, ही सगळी माणसं, अण्णासाहेब सहस्रबुद्धे, भागवत, भागवत नाही, आचार्य भागवत, प्रेमाताई कंठ, ही सगळी माणसं यायची. मामा क्षीरसागर तर बाबा रेडीकर जणू काही त्यांचे संरक्षकच असल्यासारखे होते बाबा रेडीकर. आणि मामा क्षीरसागर अतिशय मृदू स्वभावाचे, अतिशय शांत, खूप प्रेमळ. एकदा आम्ही बोर्डिंगमध्ये काय करायचो, दगडावर कोळसा वाटायचा, त्याच्यात मीठ घालायचं आणि त्याने दाग घालायचं. परंतु हे लोक आले ना सगळे की बिटको मंजर मिळायचं त्या लोकांना. बिटकोची बाटली, ते बिटकोची बाटली काय सुंदर वास यायचा त्या बिटको मंजनाचा. कसं हवरेपणा बघा ना, एवढी मोठी बाटली मिळालेली आहे, तिथं गपचूप घेतलं ते मंजर. मी किती लागतं फार तर एक चमचा फारच झालं, पण मी 1, 2, 3 चमचे घेतलं. अशी मूठ बंद केली, कुणी बघत नाही, चोरलीच की म्हणजे ते. आणि ते जाऊन इकडं तिकडं आमच्या शारदाबाई होत्या, त्यांची भयंकर भीती होती आम्हाला. आणि यांनी जर पाहिलं तर मार बसेल म्हणून मग मी काय केलं, इकडे तिकडे पाहत बाथरूम कडे पळत सुटले. आणि असं बाईंच्या खिडकीकडे पाहत असताना समोरून मामा आले, आंघोळ करून आले ते पांढरे स्वच्छ शुचिर होत होऊन, आणि धुतलेले पिळा कपड्याचा धोत्राचा याच्यावर टाकला होता. आणि मी इकडे बघत बघत पळत सुटले. पळत सुटल्याबरोबर मामांच्या अंगावर धरून धडकले. नशीब एवढं की मामा नाही पडले, मी पण नाही पडले, पण माझ्या मूठ सुटली आणि पूर्ण स्वच्छ त्यांच्या कपड्यावर मामा अगदी इथून ते पायापर्यंत काळे कोर झाले. ओले कपडे हातातले ते पण काळे झाले. आणि मला इतकं रडू आलं, इतकी भीती वाटली, रडू भीतीमुळं आलं. आणि दुसरं रडू याच्यासाठी आलं. आणि मामा आंघोळ करून आले आणि आपण त्यांना एवढं काळं करून टाकलं. मामा म्हणाले, रडू नको बाळे, रडू नको, भीती वाटली का तुला? म्हटलं मामा तुमचे सगळे कपडे खराब झाले, मी धुवून देते, तुम्ही मला द्या ते कपडे. बरं देतो देतो, पण मला सांग बेटा बाळे, तुला एवढं म्हणजे लागतं का? बघू बरं तुझे दात, एवढेच होतो, एवढेसे दात, त्याला एवढं म्हणजे कशाला लागतं? मला आवडत म्हणून घेतलं मामा. पण काही हरकत नाही, चल माझ्या बरोबर तुझ्या, म्हणजे मी कपडे तुला देतो काढू, पण परत गेले एक चिमूट भर का म्हणजे माझ्या हातावर दिलं. म्हणाली स्वच्छ करून घे, दात घासून मला तुझे दात दाखव. मी तेवढं म्हणजे घेतलं, दात घासले परत, आणि तोपर्यंत मामाने कपडे धुवून टाकले होते. ही अशी एक एक शिकवण मला या सगळ्या माणसांकडून काहीतरी मला शिकायला मिळालं. बोर्डिंगमध्ये सरळ सोट वाढलेली मी मॅट्रिक पर्यंत 11वी मॅट्रिक झाल्या होत्या. अण्णासाहेबांनी मला पहिल्यांदा रेल्वेनं वर्ध्याला नेलं. कुणाला माहिती रेल्वे काय असते, कशी असते, कसा प्रवास असतो. दर ठिकाणी जिथं जिथं स्टॉप यायचे, रेल्वे स्टेशन असायचं, जंक्शन असायचं, तिथं लोक अण्णांना भेटायचे. काय घेऊन यायचे? एवढ्या मोठ्या फळांच्या करंड्या घेऊन यायचे, कुणी डबा आणायचे, कुणी काय. म्हटलं काय मजाच मजा. आणि बाहेर रेल्वेमध्ये आपल्याला खायला मिळणार हे सगळं. आणि अण्णांची शिवाय करंडी होती एवढी मोठी फळांची, अण्णा शिजवलेला अन्न. जसे महात्मा गांधींनी स्वतःवर अनेक प्रयोग केले, तसे अण्णासाहेबांनी स्वतःवर अनेक प्रयोग केले. आता
हे मॅट्रिक नंतर मी त्यांच्याबरोबर राहायला लागल्यावरच कळलं मला, त्याच्या आधी कळलं नव्हतं. तर ते फळच खात होते फक्त. आणि बाकीच्या नानांनी आधीच सांगून ठेवलेलं असायचं कारण टाकून. उदाहरणार्थ अकोल्याचे सदानंद मीरा उखळकर, त्यांना सांगायचे माझ्याबरोबर एक 14-15 वर्षाची पोरगी आहे इंदू नावाची, तिला फळं चालणार नाही, चांगला भाजी पोळीचा डबा घेऊन या. मग काय मीरा ताई आणि भाई उखळकर माझ्यासाठी नुसतं भाजी पोळीचं नाही, शिरा पण आणायचे, अजून काय काय आणायचे, एवढा मोठा तो टिफिनच आणायचे. माझी मजा. मला वाटायचं त्यावेळेला जरी मोठी झाले होते तरी वाटायचे मी असंच अण्णासाहेबांबरोबर महाराष्ट्रभर फिरवणार. अण्णांना मी हळूहळू मोसंबीचं सालं काढून द्यायची. ते मोसंबी सोडल्यानंतर अजून एक पापुद्रा असतो, तो सुद्धा काढून बी काढून अण्णांना खायला द्यायची रेल्वेमध्ये. अण्णा म्हणाले हे तू कुठं शिकलीस? म्हटलं नाही अण्णा मी कुठंच नाही शिकले, तुम्हाला दात नाहीये, तुम्हाला बी तुमच्या घशात जाईल, पडू लागेल म्हणून मी हळू हे थेंब त्याचा रस न पडू देता काढून देते. ही कला आहे बरं का, आणि हे तुझी आमची असं म्हटलं तर अजूनच पुढं चालायचं. मोसंबी सोलायला कठीण असते पण संत्री सोपी असते आणि तेवढीच ना. हे सगळ्या गोष्टी मी अण्णासाहेबांबरोबर हळूहळू शिकत गेले. पहिला मे महिना होता, वर्ध्याचं ऊन होतं आणि जवळजवळ 8-10 दिवस झाले असतील. तिथं अण्णांचे पिये शंकरराव बेले, आम्ही त्यांना सगळे नाना म्हणायचो, आणि अण्णा ज्यांच्या घरात राहायचे ते जसबेन गांधी आणि कनकमल गांधी, त्यांचं लग्न अण्णांनी लावलं होतं आंतरजातीय. त्यांच्या घरात म्हणजे अण्णांचंच ते मिळालेलं होतं सेवा संघाकडून तिथल्या महादेवबाई भवनमध्ये, पण ते त्यांचे मानसपुत्र म्हणून त्यांच्याबरोबर राहत होते. आणि ते मी गेल्यानंतर जसबेन गांधी आणि कनकमल गांधी त्यांची मुलं सगळे गावाकडे निघून गेले. रतलाम म्हणून त्याचं माहेर. एक 10-15 दिवस झाले असते. एक दिवशी सकाळी मला म्हणाले अण्णा चल माझ्याबरोबर. लवकर लवकर आटपणे आंघोळीमुळे आम्ही आटपली. आणि अण्णांच्या बरोबर ते खूप चाललेले होते, त्यामुळे सरा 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 सरा. तरी अण्णांचं वय 75-70च्या वर होतं आणि मी त्यांच्याबरोबर पळते. साडी होती मला यावेळेला, हल्ली त्या मुलींना पंजाबी वगैरे असतं त्यावेळेला काय परत म्हणजे जरा मोठी झाली 4थीतून 5वीत गेले की परत जंप, आणि 7वीतून 8वीत गेले की लुगडं साडी, एकच साडी, बाकी एक साडी युनिफॉर्मची. त्या दोन्ही साड्यांनी अण्णांकडे आणि अशी साडी वर पकडून अण्णाबरोबर मी पडते. म्हटलं अण्णा आपण कुठं जातोय? तू चल माझ्या बरोबर. मी फार भरभर चालतोय का? हळूहळू चालतो, जर माझा हात. मग मी अण्णांचा हात धरून आम्ही सेवाजराम बापू कुटीमध्ये आलो. आत आल्यानंतर आम्ही एका कुटीमध्ये गेलो. तिथं गेल्यानंतर त्या बाई आल्या आणि अण्णांना नमस्कार केला. अण्णांना सगळीच नमस्कार करतात. अण्णा म्हणाले तू नमस्कार कर त्यांना. मग मी त्यांना नमस्कार केला. त्या निर्मलाबेन गांधी, महात्मा गांधींची 3 नंबरच्या मुलाची बायको, रामदासची पत्नी निर्मलाबेन गांधी. तिथं गेल्या गेल्या आई आहे अण्णासाहेब, आई आई बैठी. थोडं बोलणं नाजूक. याच्यामध्ये चित्रामध्ये कस्तुरबांना पाहिलं होतं, दुसरीच कस्तुरबा गोळ्या पान दामी करून असा बदल मारवाडी. आणि मग बसलो. अण्णा म्हणाले ये मेरी बेटी, इसका नाम इंदू है और आपके पास 8 दिन के लिए छोड़ के मैं दिल्ली जा रहा हूँ. क्यों नहीं, क्यों नहीं? आपकी बेटी मतलब मेरी भी बेटी हो गई हो, असं म्हणाले ते. मी विचार करायला माताबाई बरोबर आता मी खुशी मनात अण्णांच्या बरोबर इतकं छान राहायला मिळत होतं. आता कसं काय बोलायची तर भीती, काही बोलले नाही. मग
अण्णांना काही पाणी वगैरे दिलं आणि आम्ही निघालो. परत महादेव पाणी करून तिथं आल्याबरोबर अण्णा म्हणाले, तुला माहित होतं का कोण आहे त्या? म्हटलं नाही. म्हणे ही बापूजींची, महात्मा गांधींची सुनबाई आहेत त्या. पण मी का राहू त्यांच्याबरोबर? कारण मला मीटिंगला दिल्लीला जायचं, मला तिकडं बोलवलेलं आहे, तर तिकडं जायचं. मग तुमची सेवा कोण करणार? दुसरी खाली पण ते आहे तुमच्याबरोबर, मग मी पण येणार तुमच्याबरोबर. नाही, तुला काय मीटिंग मधलं माहित आहे का? तुला कळत आहे का? काही नाही कळत, तू त्यांच्याबरोबर राहायचं. नाही कसं म्हणणार आणि नकार तरी कसा देणार? मला म्हणाले, मला आज रात्री विमानाने जायचंय, तर तू आता बॅग भर, जेवून घे आणि दुपारी 12:30-1 पर्यंत निर्मलाबाईंकडे जा. ट्रक होती छोटीशी अशी एवढीशी, त्याच्यात एक साडी, आपले कपडे सगळे, एखादं पुस्तक असू दे तुझ्याजवळ म्हणून अण्णांनीच दिलेली विनोबांची, काही गांधींच्या राजूला कुठे कळत होतं त्यावेळेला लोक त्याच्या आधी कुठं काय गांधी विनोबा विचारायला गांधींचा इतकं काही वाचलेलं नव्हतं. प्रार्थना म्हणत होतो ह्या सगळ्या घरात तो एकची धर्माने हे सगळं म्हणत होतो. साने गुरुजी मात्र अख्खा वाचला. निर्मलाबाई कळत, निर्मलाबाईंची छोटीशी मुलगी होती, ही एवढी बोलली ना, एवढी 4 पाय, म्हणजे काय म्हणतो बाज असती ना तशी, पण ती बाज नव्हती. त्याच्यावर 2 फळ्या टाकल्या होत्या मोठ्या, एक सतरंजी होती, एक दोरी होती, दोरीवर एक साडी होती, एक ओटा होता, त्याच्यावर काही थोडंसं आनंद संपला संसार. 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, भटारखान्यात सगळ्यांबरोबर जेवत होते, त्या पण येऊन जेवत होत्या. 2 दिवस झाले, 3 दिवस, आणि त्या कॉटवर झोपायच्या, खाली सतरंजीवर मी झोपायची, वाचायची, बराच वेळ वाचायची सवय. त्याबरोबर रात्री 9ला लाईट बंद करायच्या, लवकर झोपायचं. सकाळी पहाटे 4ला उठायचं, सगळ्यांबरोबर प्रार्थनेला जायचं, सगळं करत होते. त्याच्यावर एक दिवशी मला म्हणाले, बोले हिंदू बेटा, आज तुम झाडू लगाती क्या? ह्या कोल्हापूरहून आलेली, कोल्हापूरची रांगडी भाषा आमची अशी टफ भाषा, ती काही अशी हिंदी तर बोलताच येत नव्हतं. तिथं कोपऱ्यात दरवाजाच्या बाजूला फडा होता, फडा छोटा असतो ना, तो लक्ष्मी पूजनाला वगैरे तो तसा फडा घेतला, फडा, आणि जमीन शेणानं सारवलेली मातीची जमीन आणि भिंती कुडाच्या होत्या. निर्मलाबाई त्याच्या पाठवर कोपऱ्यावर तिथं बसल्या आणि मी झाडू घेतला आणि लागले जितकं जोराने झाडत तेवढी ही जमीन कोकरली झाडात. वरचे पापुद्रे निघत होते. कशाला डोक्यात येतं की ह्याला त्रास होत असेल म्हणून? काही नाही, झाडलं. त्यांनी ना पदर असा केला आणि असा लावला आणि पुन्हा बसला. मग मी त्याच्या खाली धूळ उडते वाटतं म्हणूनच त्यांनी असं लावलं बरं का. मग जरा हळूहळू केला. मग त्यांनी हाताने दाखवलं, तिथे एक कपटा होता, वहीचा पाण्याचा कपटा असतो ना, तो बदला. सगळं कोणीनं सांगितलं, कारण धूळ होती ना सगळी, त्याच्यावर भरला. कुटीच्या बाहेर खाली झाड होतं, कस्तुरबानी लावलेलं बोकोळीचं झाड होतं, तिथं नेऊन टाकलं. त्याच्यात नंतर बदलला, एवढा मोठा पोपाटा केलेला तो नेऊन टाकला. तिथं बादली भरलेली, त्यांनी हातानं सांगितलं, त्यांनी घेतली. बैठक कोणाने सांगितलं, बसलो. त्या उठल्या, त्यांनी परत झाडून घेतला. मी तो झाडून दाखवलेले, झाडून काढलेला आणि ह्याने पुन्हा फडाका घेतला. काहीतरी राहिले का? मी सगळीकडं गेलो, सगळं तर स्वच्छ झालेलं होतं. त्या खाली बसल्या, तिथं जो एक ओटा होता ना, त्याच्या खाली 2 डबे होते. 2 डबे हळूच काढले, त्याच्याकडून घालून, त्याच्याकडून खालून झाडून घेतलं. पलीकडं माठ होता,
त्या मठाच्या खाली ती छोटीशी हे होती, ती भांडं काढलं, त्याच्या खालून झाडून घेतलं, पॉटच्या खाली असा हात घालून सगळं झाड, मी कुठं झाडलं पुढचंच गचक करून असं झाडलं. आणि जिथे मी पोपडे काढले होते ना त्याच्यावरून त्याने अगं तिथं बराच कचरा होता सापडला, तो पण त्याने घेतला, मला सांगितलं. आणि मला भीती वाटली. बोर्डिंगमध्ये चुकलं की मार खायची सवय होती. म्हटलं आता यांनी एवढा मोठा कचरा टाकला, याच झाडलं म्हणजे आता आपल्याला मार बसला. आणि लागल्या डोंगा घेऊन रडायला लागले. त्यांनी सांगितलं तू कचरा टाकली, त्या बाहेर गेल्या, हात पाय घेतले आणि मी उभा राहिले. आता अशी उभं राहिली, मारतील आता त्या मला, म्हणून उभी राहिली त्यांच्यासमोर. बैठो नीचे, त्या माझ्याकडून त्याने माझी पाठ शिवायला लागली. आता दणका पाठीत बसणार. बेटी हिंदू, क्या गलती हो गई समझ में आया? हाँ माँ जी, समझ में आया ना? अभी एक ध्यान में रखना, तुम जो भी काम करोगी वो काम ऐसा करो कि वो काम दोबारा किसी को भी करना न लगे. आणि त्याने मला शाबासकी देऊन, मला अगदी शाबासकी म्हणजे प्रेमाने हात फिरवून, मग त्यांनी मला पोटाला घेतलं, त्यांच्या पदराने माझ्या अश्रू पुसले. हा माझी मैं अभी कभी भी ऐसा काम नहीं करूँ, अच्छा ही करूँ. मित्र मैत्रिणींना सांगायचा उद्देश असा की या सगळी ही माणसं खूप मोठी होती. या प्रत्येकाकडून असं काही ना काही छोटं मोठं मी शिकत राहिले. मी जे लिहिते ते एकदाच लिहिते, शेवटचाच हात असतो, पहिलाच हात असतो. त्यांनी सांगितलं माझं घर कधी केव्हा येऊन बघा, स्वच्छ जे काम आहे ते स्वच्छ. मी वर्गात शिकवत होते मुलांना, ब्लॅकबोर्डवर इतकं सुंदर अक्षर लिहायचं की मुलं म्हणायचे की मॅडम आम्ही तुमच्याकडे करून आम्ही असा. तरी मी त्यांना दुरेजींच्या ऐवजीमध्ये इंग्रजी, दुरेजीमध्ये मराठी, हे जे सांगू म्हणजे जे जे चांगलं आहे ते सगळं या माणसांकडून मी शिकलेलं. खूप माणसांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे. एस.एम. अण्णांकडे गेले की ताराबाई म्हणायच्या ताट कसं वाढावं, इथं मीठ, इथं चटणी, इथं लोणचं, तुझ्या बाजूला भाजी, इथं वाटी, इथं मध्ये भात, त्याच्यावर वरण, वरणावर तूप. त्यांच्या पद्धतीने ते सांगायचे. पण काय सांगू, माझ्या घरात गेल्यानंतर लग्न झाल्यावर माझे मोठे वीर जेव्हा मी त्यांना असं वाढलं, तो संस्कार मला शिकवलेला. ते मीठ इकडं, भाकरी तिकडं, वाटी इकडं, ते बघूनच मला रडायला यायला लागलं. म्हणजे जे मी शिकले होते त्याच्या विरोधात हे सगळं यांच्या घरात आल्यावर मला पाहायला मिळत होतं, करायला मिळत होतं. म्हणजे मला कसं वागावं हेच कळत नव्हतं. पण महावीर जोडलेंनी डोळ्यांनी मला सांगितलं गप्प, त्यांना जसं घ्यायचंय करायचंय तसं करू दे. आणि नंतर तर मी अशी करायला लागले, हे मोठे घरातली माणसं आल्यावर की सगळं त्यांच्या समोर ठेवायची, घ्या तुमचं तुम्ही वाढ, तुम्हाला कुठं काय वाढायचंय ते घ्या. थोडक्यात मला असं सांगायचं की ही सगळी माणसं आहेत ना, त्या प्रत्येक माणसाकडून मला खूप खूप. आणि खरं आहे की योग्य वयामध्ये जर माणसं योग्य माणसं भेटली, त्यांचा संस्कार आपल्यावर झाला तर आपण सरळ मार्गाने जातो. याची मला 100 माझ्यावरून मी सांगते की म्हणून मी आज इथपर्यंत येऊ शकते, म्हणून मी स्वाभिमानाने जोडू शकते. माझ्या हातामध्ये लेखणी देणारी सावित्री होती, महात्मा फुले होते. सावित्रीच्या पाठीशी महात्मा फुले होते. कस्तुरबा गांधीने पहिल्यांदा पिकेटिंगला महात्मा गांधींनी बाहेर काढलं पिकेटिंग करण्यासाठी. जर महात्मा गांधींची बायको कस्तुरबा बाहेर पडते, मग तिच्याबरोबर तिची मैत्री, मग तिची मैत्री, अशा करून अखंड स्त्रिया स्वातंत्र्याच्या काळामध्ये कोणीही कुठल्याही स्त्रीला परवानगी नव्हती घराच्या बाहेर. चूल मूल रांधावाला उष्टी काढा. परंतु महात्मा गांधी हा एकमेव माणूस असा आहे की त्यानं स्त्रीला
उंबरठ्या बाहेर स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्य दिला. आधी कस्तुरबाला कस्तुरबात घरात राहिली असती तर बायका बाहेर कशा पडल्या असत्या, हा दुसरा विषय झाला. सांगायचा उद्देश असा की ही सगळी माणसं, जवळजवळ 37-38 माणसं आहेत, दुसरा भाग लिहायचा आहे मला अजून, ही सगळी माणसं काय म्हणतो अतिशय साधी, सरळ, प्रेम आणि निस्वार्थ होती. देशासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग केलेला होता. घरादारावर तुळशीपत्र ठेवले, खूप हाल सहन केले होते. मग का बरं त्यांना असं वाटलं स्वातंत्र्य मिळालं, स्वराज्य मिळालं? तेव्हा विनोबाजींनी किंवा अन्य लोकांनी, तळागाळातल्या लोकांना ज्यांना शिक्षण होतं, दलित फार वाईट अवस्था, त्या लोकांना स्वराज्य मिळालं, पण त्याचं सुराज्य करण्यासाठी ही सगळीच्या सगळी महात्मा गांधींच्या नंतरची फळी कामाला लागली होती. त्या प्रत्येकाला त्या दलितांच्या ह्याच्यामध्ये तो महिला डोक्यावरून वाहत होते. आपण वाचले, आपण सगळे सुज्ञ आहात, खूप सगळं माहित आहे तुम्हाला. डोक्यावरून महिला येणारी हे सगळं महात्मा गांधींनी, विनोबांनी सगळ्यांनी बंद करायला लावलं. अगोदर स्वतः त्यांच्याबरोबर हे सगळं ज्या वेळेला समाजामध्ये परिवर्तन स्वतःपासून त्यांनी सुरू केलं, म्हणून समाज एकदम बदल होत नसतो, क्रांती होत नसते, उत्क्रांतीचा एक हा भाग आहे. हळूहळू मन परिवर्तन होत जातं. आणि म्हणून ह्या सगळ्या माणसांचं पुढच्या कुठल्याही पिढीला, आता संकेत एखादा आहे, त्याच्याबरोबरचे मित्र असतील, परंतु त्या पिढीला आणि नंतरच्या पिढीला, तुमच्या नातवंडांना ही माहीतच नाही. कोण अण्णासाहेब, कोण आचार्य भगत, कोण बाबा आमटे, कोण SN काय यांचं नाव आहे बाहेरच्यामध्ये, ही सगळी माणसं ज्यांनी चंबळचं खोरं बंधून टाकलं, चंबळच्या खोरातल्या दरोडेखोरांना माणसामध्ये आणलं. विनोबाजींनी 1 नाही 2 नाही 13 वर्ष पदयात्रा केली, भूदान यज्ञ केला. हा भूदान यज्ञ का केला तर ह्या गरीब कुटुंबांना जमिनी मिळाल्या. त्या वेळेला वाडगा फिरायचं, पाठीमागे झाडू लावायचा, तोंडासमोर वाडगा बांधायचा, वाडग माशिरी शिरीपाठी वाट, सगळे गाव घाण काढायची रस्त्याच्या बाजूची. पटवर्धनांनी, आप्पासाहेब पटवर्धनांनी त्यांच्या बरोबरीनं सगळं गाव पहाटेपासून लोक घाण काढायचे. बायका म्हणायच्या, आमच्या बिल्डिंग मध्ये बाई आले, त्या म्हणाल्या आप्पासाहेब पटवर्धन मी कोकणात ये म्हणे. माझी आई म्हणायची की अरे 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 लवकर जा, तो आप्पा यायच्या आधी आवून घे, म्हणजे ते आल्यावर रस्ता स्वच्छ. काय बघायला आम्ही पाहिले म्हणजे आप्पासाहेब त्या महिन्याला 50-60 वर्षाच्या आहे, पण लहान होते. हे असं स्वच्छ करायचं, ग्राम स्वच्छता ही या सगळ्या लोकांनी, तळागाळातल्या लोकांना मान सन्मानाने जगता यावं म्हणून स्वतः ढोरं नेल्यानंतर ओढून न्यायची. पोटभर अन्न तर मिळत होतं, पण मारणावर गेल्यानंतर ते जनावर फाडून ते जनावराचं मांस तर ही माणसं जनावरांचं मांस खाऊन वाढत होते, हे या सगळ्या लोकांना पाहून. आणि म्हणून आप्पासाहेब पटवर्धन विजय इथेच आहे, पनवेल जवळ, हे स्वामी पनवेलच्या पुढं जरा गेल्यानंतर गागोल्याला विनोबाच्या गावामध्ये विजय दिवाण आणि जयंत दिवाण त्याचा जुळे भावंडे. दत्तपूरला त्यांच्या काकाने पहिलं पुस्तक बाबा आमटेंच्या अगोदर त्यांनी सुरू केले, त्यांची हे पुतणे तुम्ही. फार मोठी ओळ ही माणसं खूप होती. आणि विजय दिवाण खूप
तसा पाहिला तर तरुण आहे तो. तरुण म्हणजे आजच्या आयुष्यमानाच्या काळानं तो आज जास्तीत जास्त 55-60 वर्षाच्या आतला आहे. गेल्या 30 वर्षापासून तो गागोद्यामध्ये आहे आणि तो हे काम करतो. जनावर फाडायचं पण काम केलं आप्पासाहेबांनी पण, प्रभाकर पंत गुरगावकरांनी. म्हणजे आपल्याला ते चर्चा करायच्या ना त्यांच्या शिबिरामध्ये कोण काय काय करतंय. त्यावेळेला आप्पासाहेबांनी सांगितलं मला कोकणामध्ये उद्योगधंदे, कोकणचा माणूस मुंबईला जातो गिरणी कामगार म्हणून आणि बाया घरामध्ये रिकाम्या बसतात, त्यांच्या हाताला काम द्यायचं. आणि म्हणून कणकवलीतील गोपुरीमध्ये गोपुरी आश्रम स्थापन केला आणि त्यावेळेला प्रभाकर पंतांनी ती जमीन त्यांना दान. जी जमीन फार सुंदर जमीन आहे. महिना मी अण्णासाहेब आप्पासाहेब गेल्यानंतर अण्णा त्या ठिकाणी अण्णासाहेब संस्कृती तिथं ट्रस्टी अध्यक्ष झाले आणि ते काम करत होते. मेच्या सुट्टीमध्ये, दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी तिथेही जाऊन राहिलेली. त्यामुळं पाहिले नाही. गारगोटीची संस्था जी आहे शिक्षण संस्था ती सुद्धा प्रभाकर पंत कोळगावकरांनी हाताळली. आता ते सगळे भांडाभांडीमध्ये खूप सारे राजकारण तर माहित होतंय आपल्याला. असो ती गोष्ट नकोय आपल्याला करायची. पण सांगायचा उद्देश असा की स्वातंत्र्य चळवळीतल्या ह्या सगळ्या माणसांनी फार फार मोठी कामं केलेली आहे आणि जे काही चांगलं दिसतंय ना चांगून पण ते ह्या लोकांमुळे दिसतंय. कधी कधी अण्णासाहेबांना खूप लोक घाबरत होते बरं का. अण्णांचे घारे हिरवे असे थोडेसे डोळे होते, रंग बराच काळा होता, डोक्याचं टक्कल होतं, उंच शिवशिवीताना. पहिल्यांदा तर आम्ही लहान असताना खूप घाबरत होतो. फक्त मामांशी माझी मैत्री नसेल त्यांच्या जवळ जात होते पण अण्णांच्या जवळ नाही. परंतु जेव्हा जवळ गेल्यानंतर माणसाचा स्वभाव पडतो की जरी वरून असा दिसला तरी आत फणसाची घरं आहे, इतका हा प्रेमळ माणूस. तेव्हा अण्णांबरोबर राहायची. मग अण्णा माझ्याशी गप्पा मारायचे. मग मला विचारायचे छात्रालयामध्ये कसा अभ्यास करत होती, स्पेशल जेवत होती, कसं कुठं मग तुझं कोण वगैरे असं. मग मी अण्णांचे तुम्ही काय करत, तुम्ही का नाही लग्न केलं. अण्णांच्या एकदम लग्नाला हात घातला येईल कोकण याच्यामध्ये गोपुरीमध्ये. आता राहतील ते म्हणाले त्याचा असंही वाढत नाही. अगं तरुणपणामध्येच बापूजींच्या नुसत्या हाकेला ओ दिली आणि हे स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतलं. त्यांच्या लहान्या भावाला, त्याच्या पाठच्या भावाला सुद्धा स्वातंत्र्याच्या काळामध्ये तुरुंगात टाकली. पण कुठं माहितीये, ब्रह्मदेशामध्ये. 1 नाही 2 नाही 26 वर्ष तो माणूस ब्रह्मदेशाच्या तुरुंगात होता. अण्णासाहेबांचा सगळा अनुभव की कुणालाही माहिती नाही. आणि ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा पण त्यांना लवकर सोडलं नाही. जवळजवळ 10 वर्षांनी त्यांना सोडलं. पैसा नाही. तो माणूस ब्रह्मदेशातून मदत करत पुण्याच्या घरी आले. सहस्रबुद्धेचा वाडा शनिवार पेठेमध्ये, सदाशिव पेठेच्या. त्यांची इथे ते जे सांगायचे ना ते अंगावर शहारे येतात. तेव्हा अण्णासाहेबांनी सुद्धा मला हे सांगितलं की स्वातंत्र्याच्या काळामध्ये कधी लक्षातच आलं नाही, फक्त आपल्याला स्वातंत्र्य देशाला मिळवून द्यायचंय, बापूंना सहकार्य करायचं एवढंच होतं. आणि नंतर या कामामध्ये आपलं स्वातंत्र्य मिळाल्यावर बापू गेले, मग जबाबदारी जास्त पडली. मग काय झालं, मग करायचं होतं की लग्न. अगं ज्या वेळेला वाटायचं लग्न, म्हणजे वाटलं लग्न तेव्हा 45ची ओलांडून गेली होती. मग कोण करणार माझ्याशी लग्न. बरं लग्न केलं तरी त्या पोरीला मी काय खायला करू, मला नोकरी थोडीच आहे, घर नाही, दार नाही, नोकरी नाही, काय करू. बरं एखाद्याशी केली तर मी ठरवलं होतं एखाद्या विधवेशी करावं किंवा एखाद्या दलित मुलीशी करावं. पण मला बघून म्हणूनच कोणी तयार होईल असं वाटलंच नाही. म्हणे राहिलंच लग्न माझं, राहिलंच. मग कधी कधी म्हणावं आनंदजी कधीही माणूस हा शांत बसला नाही, सतत हिंडायचे. म्हणजे कृषी तज्ञ होते, प्लॅनिंग कमिशन ह्याचे दिल्लीतल्या प्लॅनिंग ह्याचे नेहरूंनी त्यांना त्याच्यामध्ये एक महत्वाचे सदस्य म्हणून घेतलेलं होतं.
त्याच्यावर ते जायचे. दिल्लीला जेव्हा ते गेले ना त्याच्यासाठी गेले. तर एवढा मोठा हा माणूस शेतकऱ्याच्या मोठ्या सभा आहे. त्यांना कोणतं खत वापरावं, शेती कशी करावी, पाणी कोणत्या वेळेला, हे सगळं मोठ्या मोठ्या शेतकऱ्याच्या संघटना यायच्या. आणि तिथं म्हणजे आम्ही आत्ता जाऊन गेलो, जेवलो की एक अर्धा तास पडले की दुपारी 3ला सभा सुरू व्हायची. आणि स्वच्छ मी ते कपडे काय करायचे, इस्त्री बिस्त्री नसायची, जरा वाळत आले की थोडस ती घडी घालायचे कपड्यात, त्याला चांगलं असं इस्त्री सारखं करायचे आणि परत वाळत घालायचे इस्त्री सारखं. आंघोळ झाली की कपडे घालायचे, जेवायचे नाही, जरा आडवे व्हायचे. मी म्हटलं धोतर राहू द्या किंवा तुमची ट्राउझर राहू द्या, शर्ट नाही घालायचा ना, नुसत्या याच्यावर बनियनवर झोपा. का बरं? म्हणजे मी म्हटलं तुम्ही झोपल्यानंतर शर्ट चुरगळणार नाही का? बघा बरं मी किती छान इस्त्री केलाय तो. बाई ग, 20 वर्ष अगोदर तुला मी बरोबर घेतलं असतं तर मला हा संस्कार झाला असता. मला कोण होतं शिकवायला? जाऊ दे, आता तू म्हणतेस तर मी थोड्या वेळाने. ही सोपी माणसं असं माझ्या ह्याच्यामध्ये खूप खूप म्हणजे ते मामाशी सागर असो, गंगाप्रसादजी अग्रवाल असो, या सगळ्या माणसांनी समाज परिवर्तनाचं फार मोठं काम केलेलं आहे. आणि या कामाला म्हणजे अशी कामं आता नाहीतच, असतील कानाकोपऱ्यात कुठे करणारी मंडळी आहे, तर ती नगरी आहे त्यांची कुठंही. आणि त्यांनी कुठलंही काम म्हणजे हल्लीचे जे लोक झाड लावतात ना, की लगेच पाणी घालतात नाही, झाडीला दाखवतात, फोटो काढतात, पेपर देतात, पुढच्या वर्षी त्याच काड्या झाड लावतात, पुन्हा ती माणसं अशी कुठल्याही प्रसिद्धीसाठी प्रसिद्धी विन्मुख राहून गाजावाजा न करता या माणसाने काम केले. कित्येक मुलांना त्यांनी शिकवलेले. उदाहरणार्थ मी ज्या छात्रालयात होते तिथं गजानन रामचंद्र गायकवाड डॉक्टर होते. ते जनावरांचे डॉक्टर होते. त्यांना दलित मित्र हे सरकारने आणि स्वातंत्र्य सैनिकाचं पण त्यांना मोठा हे मिळालेला होता, सन्मान झाला होता. या डॉक्टर काकांनी वयाची मी गेल्याबरोबर 8-9 वर्षाची असताना त्यांनी मला खरं तर वाचण्याची गोडी निर्माण केली, वाचनाचा संस्कार. कुठं नाही सांगत, या माणसाने इतकं बारीक लक्ष, 100-1 मुली असायच्या या दलित मुली, सगळ्या अशा मुली. ते जिथं बसायचे ना, बाहेरच्या लोकांना ते दिसायचे नाही आत बसले, पण त्यांना या बाहेरून कोण आलंय, कोण कसं चाललं, नुसत्या चालीवरून हे ग्रस्त, हा मुलगा किंवा ही मुलगी काय पुढं होणार किंवा काय तिचं व्यक्तिमत्व किंवा काय तिचं हे आहे हे त्यांना कळायचं. चालीवरून त्यांचं फार बारीक लक्ष असायचं. एक मुलगा यायचा रोज आणि कोल्हापूरमधून त्यावेळेला आमच्या लहानपणी फार पाऊस पडायचा, जोरदार. जसं कोकणात पाऊस पडतो ना तसा कोल्हापुरातही पाऊस पडायचा. एक मुलगा रोज सकाळी 6:30-7ला सायकलीवरून पेपर टाकायला यायचा. त्याचं खूप बारीक लक्ष त्या मुलाकडे. त्यांनी ऑब्झर्व केलं महिनाभर एकच शर्ट, एकच हाफ चड्डी. हा मुलगा कानाला रुमाल बांधून पावसामध्ये तर इकडून तेव्हा कुठंच काय होतं. एक दिवशी महिन्यानंतर दादाची मुलगा ते म्हणाले आत ते आत गेले. तो आत गेला. त्यांनी टॉवेल दिला त्याला, उसने डोकं मी तुला महिन्याभरापासून पाहतो, तुला एकच शर्ट आणि एकच चड्डी घालतो. हो, आई वडील काय करतात? मला वडील नाही, मला आईच आहे. बहीण भावंड एक लहान बहीण. ठीक आहे. त्याने दिलं आणि तो गेला. दुसऱ्या दिवशी त्याला 2 शर्ट, 2 चड्ड्या आणि तो 9वीला होता. 9वीच्यासाठी त्याला 4 वह्या आणि 2 त्याच्याबरोबर त्याच्याजवळ पाठ्यपुस्तकं होती. याच्यामुळं आईला कधीही कपडे मारायचे नाही.
मी तुला कपडे दर वर्षाला 2 जोड देईल, वर्षाला 2 जोड तुला, 2 शर्ट, 2 चेंब्या, 2 पॅन्ट. आणि असं करत त्याच्यावर त्यांनी 11वी झाल्यानंतर त्याला कॉलेजचं शिक्षणासाठी त्याला त्याची फी भरावी, त्याला कशाची आवड आहे बघून त्या कॉलेजला त्याला प्रवेश दिला. तो उत्तमरित्या तो ग्रॅज्युएट झाला आणि नंतर तो इंजिनिअरिंगला गेला 12वी नंतर, त्यावेळेच्या PUC नंतर काय असत ते. आणि तो मुलगा त्यावेळेला लहान, आता काही माहिती नाही, पण आपल्या भारतीय संशोधन क्षेत्राला एक चांगला सायंटिस्ट म्हणून नावाजला. कित्येक मुलांना डॉक्टर केले. कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षणाची गंगा खेड्यापाड्यातल्या दारापर्यंत नेली. तिथल्या मुलांना उचलून आणून शाहू बोर्डिंग म्हणा, जसं शाहू छत्रपतीने केलं तसं कर्मवीरांनी केलं. कर्मवीरांचं एक काम, घरात बसल्या बोर्डिंग बिल्डिंग काढू शकत नाही ते कर्मवीरांसारखं, परंतु या हाताचं त्या हाताला पळू न देता गजानन रामचंद्र गायकवाडांनी शेकड्यांनी मुलं शिकवली आणि त्यांना पायावर पडले. त्यापैकी मी जसे अण्णासाहेबांनी मला घेतलं तसं गायकवाड काका सुद्धा. बोर्डिंग मधून ज्या वेळेला पहिल्यांदा बाहेर पडले BC हॉस्टेलला, औरंगाबादला समाज कल्याण खात्याच्या आले, त्यावेळेला बाहेर पडताना मला ते म्हणाले, बेटा आता ह्या तुरुंगातून तुम्हाला तुरुंग वाटतो, या तुरुंगातून बाहेर पडशील, तुला आकाश मोकळ आहे, पण लक्षात ठेव आकाशात उडत असताना गरुड किंवा गिधाड, गरुड नाही गिधाड पुढच्या मारायला येतात, लक्षात ठेव. तेव्हा चालताना जपून चाल, उडताना विचार करून कर. कधीही कधीही वाकडं पाऊल करून नकोस. ताठ मानेने चालायला शिक आणि जगायला शिक. जोपर्यंत सरळ चालशील तोपर्यंत कुणाच्याही पापाला घाबरण्याचं कारण नाही. दर 15 दिवसाला, दर 10 दिवसाला या माणसांनी मला पत्र पाठवावं. दर 15 दिवसाला काकांचं मला पत्र यायचं. माझ्या बापाचं जन्मला त्या काय येत होतं, या काकांनी असे संस्कार माझ्यावर किती माणसं, किती सगळ्यांच्या अण्णा असू दे, शामराव पटवर्धन सेवा दलाचे असू दे, या सगळ्या माणसांनी कळत नकळतपणे खूप त्या ते वयच असं अडनिड असतं की सहजपणे मुली वाहवत जातात. आणि खरंच सांगते, माझ्याबरोबर हळूहळू कोर कमिटेड मुली वाढत गेल्या. जवळजवळ आम्ही अगोदर 14 होतो, नंतर 6 झाल्या, 10 झाल्या, 14 झाल्या, 16 झाल्या. पण 18 वर्षानंतर बाहेर पडल्या. मी पण 18 वर्षानंतर बाहेर पडले. किंवा दलितांच्या मुली सुद्धा सगळ्यात शिकल्या असेल, परंतु त्यांना आई वडील होते, त्यांना सांगणार नाही. पण ह्या मुली 18 वर्षानंतर कुठेही त्यांना थारा नसतो, वर नाही, नातेवाईक नाही, परंतु वय कशी का असणार, मुली काळी असू दे, असू दे, कशी असू दे, ती मुलगी छान वयात आलेली मुलगी, वय वर्ष 15 पासून 21-22 वर्षापर्यंत. आणि मग कुठला तरी मामे भाऊ येतो, मावस भाऊ येतो, चल तुला माहिती नाही ग, मावशी आहे तुझी, तिला खरंच असा क्षणिक मोहापायी कित्येक मुलींनी आपलं आयुष्य बर्बाद केलं. आणि याच्यासाठी BC हॉस्टेलला असताना मला 18 वर्ष पूर्ण झाले नव्हते, तेव्हा आमच्या समाज कल्याण खात्याचे मुख्य रासू गवई म्हणून मंत्री होते. त्यांना मी प्रश्न विचारला, उभं राहिले, मी आम्हाला भेटायला आले होते. तेही हॉस्टेल दलितांचंच होतं, पण कॉलेजच्या मुलींचं होतं ते. आणि मी उभं राहिले, म्हटलं साहेब पुढच्या वर्षी मला 18 वर्ष पूर्ण होतात, मी एकटी इथं कोर्ट कमिटेड मुलगी आहे, 18 वर्षानंतर तुम्ही मला बाहेर काढा, माझं शिक्षण पूर्ण झालेलं नाही, मी आता PUCला आहे, अजून माझं ग्रॅज्युएशनचे 3 वर्षे, मी कुठं जाऊ, मला घर नाही, दार नाही, आई नाही, वडील नाही, भाऊ आहेत माझ्यासारखे, तेही रिमांडमध्ये. मग त्यांनी सगळं झाल्यानंतर मला बोलून घेतलं, आमच्या रेक्टरना सांगितलं कोणती मुलगी, मग त्यांनी सांगितलं. आणि मग मला बोलून घेऊन मला म्हणाली, बाळे तुला जितकं शिकायचंय तेवढं शिक, तुझा खर्च समाज कल्याण करायला.
खर्च करायला तयार आहे. म्हटलं साहेब, माझ्या एकटीचा मी प्रश्न नव्हता मांडलेला, माझ्यासारख्या अशा असंख्य मुलींचा मी प्रश्न मांडला. त्या मुलींना तुम्ही आधार द्या, त्यांना शिकवा, निदान 18 वर्षांनंतर त्यांना पायावर उभं राहतील असं तरी शिक्षण द्या 20 वर्षापर्यंत, की ती पायावर उभं राहील, स्वावलंबी होईल. आणि मग स्वावलंबी झाल्यानंतर आत्मनिर्भर झाल्यावर प्रत्येक बाई किंवा मुलगा मुलगी थोडीशी धैर्य येतच आणणार. स्वावलंबी असल्यामुळं निर्भय बनतच. तेव्हा असं तुम्ही काहीतरी करा. त्यानंतर केलं बऱ्याच वर्षांनी, 20 वर्षापर्यंत. कुणाला शिवणकाम, कुणाला ITI, कुणाला अजून काय असं. पण आम्ही भावंड, माझ्या पाठची 2 भाऊ चांगले शिकले, पायावर उभं राहिले. माझ्या पाठचा कॉलेजमध्ये हेड ऑफ द डिपार्टमेंट इतिहासाचा म्हणून रिटायर झाला जयसिंगराव पवार कोल्हापूरचे. त्यांच्याबरोबर एका खंडाचं त्यांनी लेखन केलेले श्रीराम जाधव. खूप काम आहे त्याचं. आणि तो निवृत्त झाला त्यावेळेला त्याने 5 वर्षे सेवाग्राम आश्रमला बापूकुटीला 5 वर्ष केले. तिथं त्यानं इतकं काम केलं. त्या बापूकुटी पूर्ण पडायला आलेली होती. खिडकीने सगळे उखडले होते, सगळे उभी लाकडांवर उभी होती. ते सगळं त्यानं जसंच्या तसं उभं केलं. एवढंच नाही, मोठे मोठे अतिथीगृह बांधले, अतिशय सुरेखा. भाऊ म्हणूनही सांगलं, परंतु ती जाण त्याला. डॉक्टर आंबेडकरांवर PhD केली. मी एवढं करू शकले नाही. मी नुसती ग्रॅज्युएट झाले, B.Ed झाले. B.Ed सुद्धा अण्णांमुळे झाली. मी वर्ध्याला करू शकले तेव्हा. आणि पायावर उभी राहिले. पायावर उभं राहिल्यानंतर आंतरभारतीमध्ये अण्णांनीच शामराव पटवर्धन आणि यांनी बाबाराव मुळीक म्हणून, बाबा मुळीक होते कोल्हापूरचे, त्यांनी मला सर्व्हिस दिली. औरंगाबादमध्ये कुणी नव्हती सर्व्हिस, तिथं सर्व्हिस दिली मला. आणि मग आमच्या काकांना वाटलं, त्यांचं माझ्यावर लक्षच होतं. वयाच्या 98 वर्षापासून पोरगी आता 21-22 वर्षाची झाली आहे. आता ही लग्नाला आली. अण्णासाहेब केले आणि अण्णासाहेबांना म्हणाले, पुढचं लग्न तुम्ही. ती म्हणाली ना की मी पायावर उभी राहील, उभी राहिल्यानंतर लग्न करा. ती पायावर उभी राहिली, मुलगा बघा. आणि त्यावेळेला महादेव जोडले कोल्हापूरला नाट्य संमेलनाचे परीक्षक म्हणून आले होते. त्यावेळेला ते पुढची गोष्ट आहे. पण माझं लग्न त्यांनी जमवलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 50 रुपयात. आणि आम्हाला 2 मुली, त्यांची सुद्धा त्यांना पाहिजे ते शिकले, त्यांना स्वावलंबी बनवलं, पायावर उभं केलं. त्यांचीही आंतरजातीय लग्न आहे. आणि मग साधीच लग्न रजिस्टर केली. आणि मोठ्या मुली, मोठे मोठे जॉब मिळाले ना, प्रतिष्ठा त्यांच्याप्रमाणे. मग त्यांनी रिसेप्शन दिलं. म्हटलं तुम्ही काही करा. तर थोडक्यात काय, मुलींना आपण शिकवलं पाहिजे. मुलगा मुलगी भेद न करता, विशेष करून इथं ज्यांच्या लग्नाच्या मुली आहेत त्यांनी हे लक्षात घ्या की मुलींना शिकवा, पायावर उभं करा. ही अरे ही कुणी संसारी माणसं नव्हती हो, ही सगळी. आणि खरं सांगते, ही सगळी ब्रह्मचारी माणसं हो. अण्णासाहेब, मामासाहेब, ही सगळी माणसं, आप्पासाहेब पटवर्धन, बाबा रेडीकर, किती माणसं सांगतो. गोविंदबाई श्रॉफनी मला औरंगाबादला लग्न झाल्यानंतर नोकरी दिलेली. किती गंगा प्रसाद, ही सगळी माणसं इतकी म्हणजे निसर्ग होती. आज 8-5 वर्षाची मुलगी सुद्धा सेफ नाही, कुणापासूनच नाही. बाप म्हणणारा असो, आजोबा म्हणणारा असो. पण मी वयाच्या 8व्या वर्षापासून या माणसांच्या सहवासात आहे. परंतु मला कधीच भीती, तो मनात शंका सुद्धा आली नाही हो कधी, की ह्या पुरुषापासून आपल्याला भीती आहे का काय, मनातच आलं नाही मला कधी. आणि आज पाहिल्यानंतर रोज मुलींवर अत्याचार होत आहे. रोज मुलींना अत्याचार करून जगातून नष्ट केले जाते, मारून टाकलं जाते. म्हणून तेवढं बोध बनवा, तेवढं त्यांना इतकं आत्मनिर्भर बनवा की त्या कोणाला घाबरल्या नाही पाहिजे. आता प्रत्येक वेळेला माझ्याबरोबर काही सगळी माणसं होती कॉलेजमध्ये शिकतात. पण मी ठरवलेलं होतं की मला स्वतःला घडायचंय. हे सुट्ट्यामध्ये जात होते, परंतु त्यावेळेला मात्र मी स्वतःला बोध बनवलं,
स्वतःहून मी NCC केले, स्वतःहून मी भारतभर फिरले NCC का केलं मी? कारण मला माहिती आहे मला स्वतःला करत असताना माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा मला माझ्या विद्यार्थ्यांमध्ये मुलांनी म्हणजे को एज्युकेशन होतं, कधीही भेदभाव केला नाही. मुलींना मी उलट वेगळं घेऊन स्काउट घ्यायचे, कॅम्प घ्यायचे आणि त्यांना शिकवायचे. ही सगळी माणसं हे सगळं जे माझ्याकडं हा दृष्टिकोन आला ना, या सगळ्या या माणसांनी असा समाज घडवला. त्या समाजातला एक बिंदू मी आहे. त्या बिंदूमध्ये एका बिंदूने असे लाखो सहस्रावधी बिंदूने नदी तयार होते आणि मग सागर तयार होतो. आपण आपल्याकडे जेवढं चांगलं करता येईल, जेवढं म्हणून सत्कर्म करता येईल तेवढं करत. मला कधीही म्हणजे मला खूप मैत्रिणी आहेत, माझ्या कॉलेजचे खूप मित्र आहेत, मला खूप मोठा बोलवडा आणि ह्या पुस्तकाने तर खूप बिनपटाच्या चौकटीने आई नव्हती, कुणी नव्हतं, पण मला अनेक आया मावश्या खूप मिळाल्या, भाऊ बहीण काके मामे सगळे मिळाले. पण खऱ्या अर्थाने उगत असे उगत कुणी नाही, खरंच मिळाले. या पुस्तकाने मला लेखिका म्हणून घडवलं आणि त्याला कारण यदुनाथ करते आणि महावीर जोंधळे. मला लग्न झालं, काय झालं, लग्नानंतर 6-7 महिन्यात माझं लग्न, हे सॉरी नोकरी लागल्यानंतर 6-7 महिन्यात लग्न झालं. मी म्हटलं लग्नाच्या वेळेला आठ घातली, मी वयाचे 58-60 वर्षाची होईपर्यंत नोकरी करणार आहे, मी नोकरी सोडणार नाही. समजा मला तुम्ही नोकरी सोडायला लावली आणि तुमचं माझं नाही पडलं तर म्हणजे पुन्हा मी वाऱ्यावर आली की नाही, उघड्यावर पडेल नाही, मी नोकरी सोडणार नाही. आणि त्याप्रमाणे मी तिथं 6 महिने पूर्ण केले. त्या काळामध्ये आम्ही पत्रव्यवहार करत आहे, ते औरंगाबादला आणि मी कोल्हापूर. त्या पत्रावरून त्यांना असं वाटलं की ही पोरगी लिहू शकते आणि तेव्हापासून मला ते सांगत होते, तू लिही, तू लिही, तू लिही, काय लिहू असलं खटका विषय. पण त्यांनी मला लिहायला लावलं. यदुनाथजी म्हणाली मला, अगं बाई तो संपादक आहे, तू कवी आहे, तो लेखक आहे, अनेकांना लेखक करतो, त्या अर्थी तुला लिहि म्हणतो, त्या अर्थी तुझ्याकडे काहीतरी असलं पाहिजे, तू लिहि. भाऊ मी काय लिहू, माझं आयुष्य असलं चिंध्यांचं दाखवलं. बायांना सवय असते चांगल्या चांगल्या साड्या दाखवायच्या, चिंध्या कुणी दाखवायच्या नाही. पण मग मला माहित होते मी ह्या सगळ्या बाहेरची आपलं आहे म्हणून आणि अजून कुठलं बद्ध अनुभव सगळी आत्मचरित्र वाचल्या तर माझ्या लक्षात आलं यांची वाङ्मय प्रचूर भाषा आहे. ह्या सगळ्या बुद्धिमान बायका आहेत, सगळ्या एका सुरक्षित चौकटीतून दुसऱ्या सुरक्षित चौकटीत आल्या. मला पहिली चौकट असते, मला वाङ्मय प्रचूर भाषा नाही, मी श्रीमंत नाही, मला कुठला आगा पिछा नाही. आता नंतर महावीर जोंधळेत आला तो पिछा, परंतु त्याही नाही असं म्हटल्यानंतर यदुनाथजी म्हणाले असं तसं काय नाही. तेव्हा त्यांनी मला म्हणाले ज्ञानेश्वरीला हे वाक्य, अगं बेटा असं तुला कोणी सांगितलं, तू आहेस. इंदू आहे, माधवी देसाई आहे, सुनीताबाई तू आहेस. अगं आकाशामध्ये गरुडानं झेप घेतली म्हणून काही चिमणीनं उडायचंच नाही. त्या आत मध्ये बरोबर भिंडलं आणि मी ठरवलं, अरे मुंगीला सुद्धा स्वतःचं अस्तित्व असतं. चिमणी तर केवढी मोठी आहे, ही चिमणी स्वतःच्या अस्तित्वाने आकाशात झेप घेते. मी माझ्या परीने लिहिला आणि मी पण केला. माझी मोठी 10वीला असताना 1.5 महिन्याची रजा टाकली आणि तिला अशी अभ्यासाला बसवायची आणि मला टेबल खुर्ची नव्यानं मुद्दा म्हणून वेगळी तयार होती लिहिण्यासाठी, की लिहावं आणि मी लिहायला बसायची. 10 वाजता सगळी कामं आटपली, ती अभ्यासाला आणि मी लिहायला. आठवायचा प्रश्नच नव्हता. मनात हृदयात डोक्यात सगळंच होतं, परंतु ते रेचक घेतल्यासारखं होतं. पुन्हा आठवणं
म्हणजे आपण वेचर घेतो, काय म्हणतो, एरंडे घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी उलटे होतात, काहीतरी होतं, पोट साफ होतं. तसं लिहित असताना सगळं आठवत होतं आणि मी रडून घेत होते. सगळं सगळं मला म्हणजे लहान बहीण दिसायची, माझे भाऊ दिसायचे, माझी आई दिसायची, माझे वडील दिसायचे आणि मला रडून यायचं आणि जरा शांत बसायचे. मग लिहून काढायची. 2 पानं काढ, 4 पानं काढ असं लिहून घालत ते हात बघावं. पोरगी तिथंच मुटकावून झोपलेली असायची. पाहत ती पहाटेची 3:30-4 झालेली असायची. त्या 1.5 महिन्यामध्ये बिनपटाची चोखोट 1 टाकी लिहून काढली. 1 टाकी. कुठंही बऱ्याच लोकांना शंका आली की मागे जोडळे लेखक आहे, संपादक आहे, एवढा मोठा, नक्की त्यानेच लिहून दिलाय. तुम्हाला म्हणजे शब्द पेपर असले काही माहिती मानत, पण मी प्रामाणिकपणाने सांगते त्यांनी एकही शब्द इकडचा तिकडा केला नाही, काय एडिट केलं नाही, ते जे लिहिलं ते लिहिलं. आणि माझं ते पुस्तक नंतर 4-5 विद्यापीठाला लागले. त्यामुळे तरुणाईमध्ये मला वागत काय, तरुण मुलांमध्ये. आणि एका सेलूच्या कॉलेजमध्ये गेले असताना तिथल्या मुलीनं मला म्हणाली, ताई आम्ही तर खूप सुस्थितीत आहोत, आमचं घर खूप चांगलं सगळं आहे, तरी आम्हाला एवढंसं तेवढंसं झालं की रडू येतं, वाईट वाटतं, काहीतरी वाटतं. तुम्हाला तर काहीच नव्हतं, तुम्ही कशा काही केलं, तुम्हाला आत्महत्या करावीशी वाटली नाही का कधी? आत्महत्या हा शब्द मला आत्ताच तुझ्याकडून कधीच नाही वाटलं मला आत्महत्या करावी. खरंच वाटलं नाही. खूप सहन केलं. आणि ते निदान मुलं असो नये, बाल्या असो नाही तर मुली असो, कष्टानं माणूस मरत नाही, झिजत तर मुळेच नाही. फक्त कष्ट प्यारे होते. तुला सख्खी आई असू दे, 2 लेकी 2 पोरं असतील, जो काम करू लागतो ना त्याच्यावर आई माझं लेकरू प्रेम करते. अण्णासाहेबांबरोबर ज्या ज्या घरात जायची ना तिथं भांडी घास, धुणं धु, झाडून काढ, स्वयंपाक करून स्वयंपाक तर 100 मुलींचा करावा लागत होता. अर्ध्या तासात स्वयंपाक. तिथं तर जवळजवळ 100 पोळी म्हटल्यानंतर 200-300 पोळ्या तर करायला लागायच्या. 2-2 पोळ्या म्हटल्या. मग संसार. अहो घरी आल्यानंतर, महावीर जोडण्याच्या घरी आल्यानंतर, आता पहिले 5-6 वर्ष सोडून द्या, लई म्हणजे त्याच्यात गेली अशी कोपऱ्यातच होते. परंतु ज्या वेळेला नंतर माझ्या हातात आला संसार, माझा 2 पोळी झाल्यानंतर मोठ्या पोळ्या आल्यावर तोपर्यंत सासूने मला असं ताट बाजूला, वाटी बाजूला, पाणी मला देत होती, पाहिजे. आजच्या पोळी करतील कवाचं? खरं सांगा, आजच्या पोळी सहन करतील का? आपल्या घरात गेल्यावर आजच्या पोळी तर म्हणतात डस्टबिन आहे का घरात? म्हणजे कोण माहितीये? त्याची आई वडील, त्याच्या आई वडिलांना. फ्लॅट आहे का? गाडी आहे का? ठीक आहे, तुम्ही शिकलाय, सगळं आहे, आणि पण माणूस म्हणून बघा ना. तुम्हाला ज्या मुलाशी तुम्हाला नातं जुळवायचंय त्या पोराचे आई वडील, त्याला तुम्ही डस्टबिन म्हणता. ही कुठली भाषा? शिक्षण जास्त झालं म्हणून? माणसाला प्रेम फार आवश्यक. प्रेमानंच माणूस प्रेमाकडे जात असतो. आणि म्हणून प्रेम करायला शिकूया. जगाला प्रेम अर्पावे सांगे गुरुजींनी सांगितलं. परंतु आम्ही आमच्या आई वडिलांवर, माझ्या भावंडांवर, माझ्या शेजाऱ्यांवर, माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांवर किती प्रेम करतो, फार महत्वाचं. आणि खरंच सांगते, माझ्या सासूला मी जिंकलं. जी सासू मला 5-6 वर्ष पाणी सुद्धा पिऊ देत होते, हात लावा, म्हणजे मी गेले शाळेतून आले की आधी कपडे बदलायचे, हात पाय तोंड धुवायचे, मगच तुमच्या गाडीवर पण नाही, खाली पोत्यावर बसायचं. खूप वर्ष, 4 दिवस पण असंच बसायचं, काही म्हणजे 2 वर्ष तरी. नंतर माझ्या दिराकडे जात होते. अहो गिरीच्या पीर आल्या होत्या आमच्याकडे, नारायण सुर्वे आले, शंकर पाटील आले, आणि मी कोपऱ्यामध्ये बसलेली पोत्यावर अशी चोर. मी जाऊन मेल्यासारखं होतो, माहीतच नव्हतं. 4 दिवस
विटाळाची म्हणून अशा. पण त्या म्हातारीला मी जिंकलं, माझ्या सासूला जिंकलं. तेव्हा नंतर जवळजवळ 12 वर्ष माझ्याकडे राहिल्यावर मी मोठा बंगला बांधला. वर आमची पुस्तकाची खोली होती, पुढं गॅलरी होती, त्याच्यात तिथं भयंकर सवळं म्हातारीचं, भयंकर. इतकं पाणी भरून ठेवायचं, इतकं पाणी भरून ठेवायचं. त्या मी म्हणायची, आई पळी राहिली हो, तेवढी पण बरं. आणि वर आणि खाली दरवाजे मोकळे. नंतर डोळ्याने दिसायला, कानाला ऐकायला. मग ती दिरांकडे किंवा घेऊन जायला लागली, गाडी केली त्यांच्याकडे. तेव्हा त्या रडत रडत म्हणा, आयुष्याच्या शेवटी आता काही येत नाही ग माय, 10 वर्ष लय मी तुझ्याकडे सुखात राहिली, माझ्यावर एवढी मया केलीस माय, तू मया लेकीनं सुटका केली तसं एवढी मया माझ्यावर केली. आणि मी कसली ग, तुला लय त्रास दिला, मला खूपच सगळं मिळालं. आणि का सगळा त्यांच्या आयुष्याच्या शेवटी त्यांनी म्हणाल्या, पश्चाताप झाला. हा पश्चाताप झालेला ही कृतज्ञता, एक प्रकारची कृतज्ञता आपल्या प्रत्येकाच्या ठिकाणी हा कृतज्ञतेचा भाव असा आलाच पाहिजे. ज्याच्या ठिकाणी कृतज्ञता नाही असा माणूस कृतज्ञ. आणि ही कृतज्ञताच आपल्याला सगळीकडे पाहायला मिळते. सहज म्हणून सांगते, आमच्या कॉलनीमध्ये, पलीकडच्या कॉलनीमध्ये संध्याकाळी जेवण झाल्यानंतर म्हातार बुवा 60-65 वर्षाची शतपावली घालत होते आणि तिथं 2-4 पोरं टाळकं मोबाईल मध्ये खेळत होते, बघत होते. तर एकानं काहीतरी ठरवलं आणि म्हणाला, आजोबा माझ्या मोबाईलला रेंज नाही, जरा तुमचा मोबाईल द्यावं. तेव्हा आजोबा म्हणाले, नाही रे बाळा, मोबाईल हा माझा साधा आहे आणि मी नाही देत. असं कसं नाही देत, मोबाईल द्या. आणि आजोबा पुढे जायला लागले. ते पोरं मागून आले, सुरा होता त्यांच्याजवळ आणि त्यांना सन सन म्हाताऱ्याला तिथल्या तिथं, आणि कुठलं चाललंय आपलं हे सगळं काय. हे जर माणूस माणसाला अशा तऱ्हेनं संपवत असेल, त्या पोरांना वाटलं नसेल की हा आपल्या आजोबाच्या वयाचा आहे. ही माणसं, आणि म्हणून ही सगळी माणसं मला फार श्रेष्ठ. याच्यामध्ये आजच्या या मुलांवर आपण काही संस्कार करायला चुकतोय का, विसरतोय का, हा सगळा हा विस्फोट झालेला आहे तंत्रज्ञानाचा, यंत्रयुगाचा, त्याचा आहे. तेव्हा आपण काय वागायचं, कसं वागायचं, कसं शेजाऱ्याला. खूप छान वाटतं हा जागर करताना. हा जागर दरवर्षी, आणि विशेष करून तरुणांना, आता बरेचसे माझ्या वयाचे, माझ्यापेक्षा काही लहान, त्यांच्यापेक्षाही तरुणांना घेऊन जर केला हा जागर, तर हा अधिक जास्त तो हे होत राहील, सर्वांपर्यंत जाईल. कारण त्यांना खरी गरज आहे. गांधी कोण होते, काय होते हे त्यांनी ऐकले. ते जसं संकेतनं सांगते ना, अगोदर कुठं होता आणि नंतर कसा कुठं आला तो, असं म्हणत पण होतं. आणि आजचं तर राज्य कुणाचंही माहीतच आहे. त्यामुळं भांडणं लावणं एवढाच उद्देश आहे. खुर्ची टिकवली पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे. काही 5-5, 6-6 बायका, 30-35 खून, आणि तरी तुम्ही खुर्च्यांवर ताठात बसता. हे आपले राज्य करते. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी या सगळ्या नवे जे सगळे आलेले निवडून आलेल्या लोकांचे वर्ग घ्यायचे. आता कोणी वर्ग घ्यायला? आणि हे वाचतच नाहीये मंत्री, तर त्यांना संस्कार कोण देणार? राज्य काय, कुणाचं काय, कुणासाठी, हेच त्यांना माहिती आहे. फक्त खुर्ची टिकली पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे. ही माणसं बिना पैशाची आयुष्याचं जेवढं लागत होतं. अरे हॉटेल बिटेल काही नव्हतं, आम्हाला तुम्ही सोय केलेली नाही, खूप चांगली सोय आहे. 2च खोल्यामध्ये सामान्य कार्यकर्त्याच्या घरी अण्णा साहेब उचलायचे. त्या घरात त्या माणसाला, करत्या माणसाला वाटायचं माझा बाप आला, माझे अण्णा आले. मुलांना वाटायचे माझे आजोबा आले, माझे वडील आले. इतका आनंद त्यांच्या घरामध्ये फुलायचा. 2च खोल्यामध्ये आम्ही सगळे खाली झोपायचो. अण्णांसाठी एक पलंग बाजार आणखी शेजार. जेवढे 4 दिवस 2 दिवस राहायचो, पुढच्या मुक्कामाला. कधीही कशाची अपेक्षा केली नाही अण्णांनी.
जे असं ते बरोबर नेलेलं मोडाचं धान्य मी पाटावर वट्यावर वाटायची, त्याच्यात थोडा लसूण घाल, नाही तर कांदा घाल, थोडं मीठ घाल आणि चमच्यानं खा, बस एवढं वाटलं. दिवस उतारायचं, संध्याकाळी काहीतरी पडले तर एखादं ज्यूस घ्यायचं. तो सुद्धा अस्थमा होता, आंबट चालत नव्हतं. किती किती माणसांनी हे सहन केलेलं आहे, किती मोठी मोठी माणसं की आशाताई वाघमारे नावाच्या मराठवाडा आंदोलनातल्या आणि स्वातंत्र्य काळातल्या ही बाई अशी वालियन होती, तुम्हाला सांगू की बोलायला लागल्यावर थरथर कापायची लोक. मोठे मोठी माणसं सुद्धा आशाताईंना वचकून असायचे. त्या बाई आमच्या लग्नाला आल्या आणि नंतर माझं घर बघायला आल्या. इंदूची दुपारीच 11 11:30 रविवार होता. इंदू आवाज एकदम पळत पळत बाहेर आले. आशाताई रिक्षातून उतरले, मला म्हणाल्या रिक्षाचे पैसे दे. दिले पैसे, 2 रुपये झाले होते. दिले त्यावेळेला काय काय दिले. आत आल्या, घामाघूम झाल्या, बसवलं, टॉवेल दिला, तोंड पुसायला लावलं, पाणी हातपाय तोंड होतं काय नको म्हणाल्या. आणि म्हणाल्या लई बेस घर ठेवलेस ग, भाड्याचं घर होतं, 2च खोल्यांचं होतं. आणि पोरी कुठे? पोरी नाही घेतलं, दोन्ही बाजूला 2 पोरी नाही घेतलं. काय देखणे पोरी आहेत ग माय तुझ्या. बर चहा पाचतीस का काय करतेस? म्हटलं जेवून जायचं आता आलात तर. 11 11:30 झाले, जेवणाची वेळ आहे ताई. स्वयंपाक येतो का तुला? म्हटलं ताई बघा ना आता मी करते. भाजी भाकरी केली, भाकरी वाढ तव्यावरची काढून मी त्यांना वाढली. ती फुगलेली भाकरी बघून म्हणाल्या खरंच की लईच चांगली भाकरी येते तुला म्हणाल्या. आणि तुम्हाला खरं सांगते म्हणजे महावीरांच्या घरामध्ये ही आधीची माणसं, परंतु नंतर शंकर पाटलांपासून नारायण सुर्वे पासून अगदी उत्तर विद्यापीठाचे कुलगुरू निंबाकृष्ण ठाकरे पासून सगळे फक्त भाकरी खाण्यासाठी माझ्याकडे. अहो भाकरी एवढ्या कराव्याच लागत होत्या ना, त्यामुळे प्रॅक्टिस झाली होती, त्यात एवढं काय नव्हतं. आणि त्याच्यात दुसरं अजून असं की आमच्या ज्या गायकवाड काका होते त्यांच्या मिसेस त्यांना पातळ भाकरी फार आवडायची. एवढ्या पोळी असायच्या ना, कुणाकडून नाही, फक्त इंदूनं भाकरी केली पाहिजे. सगळ्या पोळी जेवायला बसल्या की म्हणायचे इंदे उठ उठ, ताटावरून उठवायच्या. जेवायला सुरुवात नसती झाली, वदनी कवळ घेत म्हणायच्या अगोदर उठवायच्या. एका ताटामध्ये वाटीभर पीठ आणायच्या, त्याच्यात 4 भाकरी तर 4 नाही तर 5 भाकरी पाहिजे, एवढ्या वाटी. अशी ट्रान्सपरंट भाकरी, बरी ती पण फुगलेली, ती पण फुगा असा झालेला नाही, ती तशीच राहिली पाहिजे शेवटपर्यंत. त्या जेवेपर्यंत दिवला जेवणाच्या एकला ती सवय झाली. त्यात काही केलं होतं, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. त्यामुळं मला ऐन वेळेवर कितीही लोक येऊ दे महावीर जोडणेकडे, कधी मला अर्ध्या तासात स्वयंपाक, भाजी भाकरी, पिठलं भाकरी तयार. हा संस्कार या छात्रालयाने, या माणसांनी, काकांनी बाई त्यावेळेला वाईट वाटत होतो, रागवत होते, मारत होते म्हणून, परंतु तो संस्कार माझ्या म्हणून मी घडले, म्हणून मी इथपर्यंत आले, म्हणून मी अजूनही 70 आहे माझी. स्वतःला बाई नाही, कामाला बाई, फक्त भांड्याला पाहिजे, कारण त्या भांड्याच्या साधनाने रिॲक्शन येते म्हणून. बाकी सगळी कामं ते माझे पण करू लागतात, सगळं करू लागतात. मागचं सगळं आवडणं ह्या शेवटी संसार हा दोघांचा असला तरी त्याच्यामध्ये प्रेम असलं पाहिजे, विश्वास असला पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं असलं पाहिजे, समंजसपणा. म्हणून 48 वर्ष झाला आमच्या लग्नाला, 1 नाही 2 नाही 48 वर्ष. आणि म्हणून आमचा संसार मला वाटतं, आणि तसा संस्कार मी मुलींमध्ये केलेला आहे. माझी मोठी मुलगी अमेरिकेत असते, लहान मुलगी पुण्यामध्ये असते, व्यवस्थित त्यांच्या सुखात आम्ही सुखात. परंतु या माणसांची आशीर्वाद, या माणसांची शिकवण ही जास्त मोलाची, आणि त्याच्यामुळंच आज मी या ठिकाणी अशा अनेक मुली असतील, मला माहिती नाही कोण आहे, त्यांनी दिलंय की नाही माहिती,
पण त्या मुली ज्या आहेत ना त्या प्रत्येकीवर मी कथा लिहिली, अस्वस्थ श्वासांची नाही, त्या प्रत्येकीची कहाणी बिनपटाची झाली असती, परंतु 2-4 पानामध्ये त्या कथामध्ये मी त्यांना म्हटले काहीतरी सतत सुचत असतं, लिहित असतो. मी ओरिजिनल लेखिका नाही, तुम्ही लिहिता कादंबरी, मी माझे सगळे अनुभव लिहित असते आणि ते मूळ असेल तर, नाही तर रोज आमचं भांडण, लिहित नाही रोज भांडण, लिहिण्यावरूनच भांडण करता, बाकी काही नाही. त्यांची खोली होती, माझी खोली, मला वाचायला लागतं, त्यांना गाणी ऐकायला लागतं, त्यांना पंखा लागतो, मला पंखा लागतो. हे केव्हा, जेव्हा मी 10-11 वर्ष एकटी औरंगाबादमध्ये, माझी रिटायर झाले नव्हते, महावीर दुर्गे पुण्यामध्ये आले, लोकमत सोडलं. बघा कसं असतं, बघा माणूस किती स्वार्थी असतो. संपादक लोकमतचे होते, 8-9 जिल्हे त्यांच्या अंडर होते. आम्हाला रविवारी 4 लिटर दूध पुरत नव्हतं, 4 लिटर सतत आलं त्या गॅसवर, चुलीवर नाही म्हणत. आणि 2002 फेब्रुवारीमध्ये महावीरनी जेव्हा लोकमत सोडलं, पेपरमध्ये बातमी आली, 3 फेब्रुवारीला सोडलं, 4 फेब्रुवारीला आलं आणि 5 फेब्रुवारीला आमचं 3 लिटर दूध, 4 लिटर दूध तसंच त्याचे विरजन करत राहिले आहे, दही माणसंच बंद झाली. मी म्हणाले पुणे विद्यापीठानं त्याच्या सर्व साहित्यावर दलित, कथा, कादंबरी, कविता, बालवाडी सगळ्यावर चर्चा केली. नंतर मला सांगितलं यांनी नागनाथ होता पडले की वहिनी तुम्ही बोला. मग मी बोलायला मी म्हटलं गुळाची ढेप असते ना, गुळाच्या ढेप असेपर्यंत मुंगळे असतात, ढेप संपली की मुंगळे बांधतात. तसं माझे जमलेच खुर्ची संपली, खुर्ची ते झालं की असू दे वृत्तीच आहे माणसाची. तर अशा तऱ्हेने थोडक्यात काय नुसतं स्वार्थासाठी कळतं आपल्याला, कोण आपल्याकडे तयारी होत आहे. माणसाने एवढंही स्वार्थी असू नये. माणूस माणसाला विचार, नुसतं जरी विचारलं सोनाली तू कशी आहे, बरं वाटतं, आनंद होतो. कुणीतरी आपल्याला विचारतंय, हा जो आनंद आहे हा ही प्रेमाचा एक वाक्य लागतं, परंतु ते सुद्धा आम्ही एकमेकांना देत नाही. या सगळ्या माणसांनी इतकी वर्ष माझी चौकशी केली. माझ्या घरी आले, माझं मोठं घर झाल्यानंतर 7 खोल्याचा मुलगा आणि फार युनिक घर झालं होतं. अख्ख्या मराठवाड्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात तसं घर नव्हतं. तुम्ही आला होता का विश्व? तुम्ही सगळे लेखक येऊन राहिले. फक्त 3 लाखाचं आर्च होतं, आर्चचं स्लॅब नव्हता आणि 4 म्हणजे विटांची, एक एका विटेची 2 विटेचं वाटा आणि आतली 1 विटेची भिंत, लोखंड कुठेही नाही. असं घर आम्ही बांधलं. तो बांधणारा मुस्लिम होता, महावीरचा मित्र होता, तोतापल्यांचा मित्र होता, तो आर्किटेक्ट होता, प्राध्यापक होता, गझलकार होता, सिनेमा डायरेक्टर होता आणि निर्माता सुद्धा. त्या माणसाला आमचं घर बांधून दिलं. 15 सप्टेंबरला सुरू केलं, 15 डिसेंबरला आम्ही राहायला गेलो. तुम्ही म्हणाल कसं? कारण 2 भिंतीवरती आर्च अशी उभी करायची आणि त्याच्यावर विटा रचायच्या. 1, 2, 3, 4 जशी ती ही असेल खोलीची त्याच्यावर, तर 5 जर ते आर्चचे ते काय म्हणतात त्याला साचे केले की तेवढे दुसरे दिवशी ते साचे सकाळी असे उमलून खाली घ्यायचे, ते काढायचे, पुढचं करायचं. स्लॅब टाकल्यानंतर पाणी टाका रे, 21 दिवस थांबा रे, असं काही काही असतं. म्हणून आम्ही फक्त 3 महिन्याच्या आत गेलो त्या घरामध्ये. ब्राझील, अजून जपान, ही सगळी माणसं आमचं घर कसं बांधलंय कळलं असं त्यांना. आणि नंतर आपलं लातूरचा भूकंप झाला ना, त्यावेळेला बाबा आमचे घरी आले होते. बाबा आमची पण ती मानस कन्या, बाबांनी ते पाहिलं आणि त्याला बोलवून घेतलं. त्यावेळेला बिडकी पैठणचा भाग जाळपोळ झाली.
तिथल्या लोकांनी सांगितलं की आम्हाला पाहिजे. त्यावेळेला मजीदबाई म्हणाले, मी जात धर्म बघून तुमचे गाडे बांधणार नाही, सरसकट बांधणार. आणि फक्त 5,000 जवळजवळ 20-22 गाडे त्यांना बांधून दिले. आणि बाबांनी लातूरच्या भूकंपानंतर सगळ्या आजूबाजूच्या गावामध्ये तशा पद्धतीची घरं थोडक्यात अगदी 10,000, 15,000, 20,000 हजारामध्ये घरं बांधून दिली. 2 खोले 3 खोली जसं पाहिजे. तर अशी टेक्निक असलेलं आमचं घर पुण्यात येताना मात्र आम्हाला विचार खूप वाईट वाटलं. खूप म्हणजे अहो भिंती सुद्धा बोलतात हो आपल्याशी. प्रत्येक वस्तू सोडा, वस्तू तर मी ट्रकने पाठवल्या गावाकडे सगळं. पण सगळं गाडीचे काय काय होतं ते सगळं. पण मी घर कशी पाठवलं, घर विकलं. फार दुःख झालं. कारण आपण ते कष्टाने आपण बांधलेलं होतं. ही सगळी माणसं, अण्णा पण आले, मामा आले, शामराव पटवर्धन 4-4 दिवस येऊन राहिले, बाकी साहित्यिक यांच्यावर तर सगळ्याची त्यांचा काही प्रश्न. परंतु या सगळ्यांनी माझं मी 48 वर्षात खरं सांगते एकदाही वास्तुपूजा म्हणजे वास्तुपूजा नाही, सत्यनारायण पूजा केली नाही. सत्य आणि अहिंसा या 2 धारदार तलवारीनं या महात्म्यानं देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि ते जगन्मान्य झालं जगामध्ये. म्हणून जगामध्ये एकदा कुणीतरी वाळूमध्ये एक काठी, चष्मा आणि खाली 2 पावलं दाखवले. तिथल्या मुलांना विचारलं, येणाऱ्या फिरणाऱ्या, हे मुलाचं आहे कल्पना? येस, इट इज महात्मा गांधी. अजून काय पाहिजे? मग दुसऱ्यांची नाही कुणाची चित्र त्यांनी ओळखली वाळूमध्ये, परंतु नुसती काठी, नुसते पावलं आणि चष्मा. काही काढलं नव्हतं, फिगर सुद्धा नव्हती काढली. हे या माणसाचं सत्य आणि अहिंसा. हे सत्यानं आणि दोघंही आयुष्यभर आतापर्यंत तरी कुणाच्या पैशाचे निंदे नाही, कुणाला कधी फसवलं नाही. तिकडचं घर विकलं तेव्हा आम्ही पुण्यामध्ये 2 BHK. फार कष्ट पडले त्याला, फार त्रास झाला. मग मोठ्या जावयाने पैसे त्याच्या अर्थात वाईट काही वाटत नाही, त्याला पैसे परत केले आम्ही. परंतु हे झाल्यानंतर ग्रॅज्युएटी वगैरे मिळते ना आपल्याला, रिटायर झाल्यानंतर ते सगळे पैसे. थोडक्यात काय सांगायचं की आपण जितकं स्वच्छ राहू ना तितकं निर्मळ अंतर्मन असेल. कुणालाही भीत नाही हो, शांत झोपे आपल्याला. खूप आपण म्हणजे आणि कशात तरी आपण कायम जे वयस्कर मंडळी आहेत ना, तुम्हाला जे छंद राहिलेत ना आतापर्यंतचे ते छंद तुम्ही जोपासा. या माणसांनी किती किती कामं केलेली आहे. गावोगाव फिरलेले, खेडोपाडी फिरलेले. त्या माणसांनी असं केलं म्हणून समाज सुस्थिती जो काही आज थोडाफार ही माणसं आहेत म्हणून होती. म्हणून माझ्यासारख्या अनेक पोरं आहेत ती होती म्हणून आपल्यासारख्या आपल्याला नाही ना. काल बरं मी कोणाकडून ऐकलं की आपण बँकेमध्ये 1 लाख ठेवलेले असते ना, त्या मुलाला किंमत नसते हो तुम्ही पैसे ठेवण्याची. आपण पोटाला काटकसर करतो, चिमटा काढतो, त्याच्यासाठी काय घरदार सगळं करतो, त्यांना मुलांना किंमत नसते. त्यापेक्षा एखाद्या गरीब विद्यार्थ्याला, एखाद्या कामवालीच्या मुलाला शिकवा. हां, जयसिंगराव पवार म्हणाले, मी पैसा ठेवला, मी मुलांना शिकवलं, अनाथ मुलांना शिकवलं. ती मुलं आज कुठल्या ती नाव काढतात हो. या माणसाने मला शिकवलं म्हणून मी लिहू शकले, म्हणून मी उभी राहू शकते. ही कृतज्ञता कुठंतरी मला व्यक्त करायची होती. अजून खूप द्यायचं राहिलेलं आहे. पण ह्या कृतज्ञतावर ही जाणीव असणं फार महत्त्वाचं आहे. अशी जाणीव आपल्या सगळ्यांना मिळवत या ठिकाणी मला वाटतं की मी खूप वेळ बोलले, आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं. तुम्हाला काही विचारायचं असेल तर नंतर हे करूया, कारण 1 वाजता जेवणाची वेळ झाली, नंतर आपण बोलूया.
परंतु आपण सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून आभार मानते. खूप खूप कृतज्ञता आपल्या प्रती व्यक्त करते. आणि ॲडव्होकेट देवदत्त आणि ताई यांचे मी मुद्दाम आभार मानते की त्यांनी या ठिकाणी मला बोलवलं आणि ते खूप सुंदर हे करतात, कीर्तन करतात. काय म्हणतो आपण त्याला? निरूपण फार सुंदर करतात. तुम्ही ऐकत असाल बऱ्याच जण. ते हे आमचं निरूपण आम्ही असं केलेलं आहे. फार मोठा शब्द आहे हा निरूपण. मी बोलले आपल्याशी फक्त, मला काही हे नाही, त्याचा अनुभव नाही, परंतु आपण सर्वांनी ऐकलं त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार. धन्यवाद.